हाय फ्रेंड्स, मी अर्चनाच किचन हेल्दी अँड टेस्टीमध्ये आपणा सर्वांचं स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत कुरकुरीत असा शाबू वडा, तेलात न फुटणारा आणि कमी तेलकट होणारा. बघा तर किती छान हा क्रिस्पी झाला आहे. बघा तर किती छान आपला असा शाबू वडा कुरकुरीत मस्त हलका फुलका आणि कमी तेलकट झालेला आहे. शाबू वडा तर आपण सर्वजण उपास म्हटलं की बनवतोच, पण मी काही वेगळ्या ट्रिक्स वापरून कुरकुरीत होण्यासाठी सांगणार आहे आणि खूप साऱ्या टिप्सही देणार आहेत, जेणेकरून तो तेलात फुटणार नाही. चला तर मग आपण कृतीकडे वळूयात. तुम्ही माझ्या यूट्यूब चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. इथे मी शाबू छान असा मोकळा भिजवून घेतलेला आहे. तर शाबू कसा भिजवायचा, तर 2 वाट्या शाबू घ्यायचा आणि तो 2 वेळा स्वच्छ धुवून घ्यायचा. त्यानंतर त्यामध्ये थोडंसं पाणी ठेवून तो रात्रभर भिजत ठेवायचा, जेणेकरून शाबू असा छान मोकळा भिजला जातो. 2 वाट्या भिजवलेला शाबू, त्यामध्ये मिरची आणि जिरे घालून ठेचा तयार केलेला आहे, तो मी इथे 1 चमचा घेणार आहे. थोडीशी कोथिंबीर, जर उपासाला तुम्ही कोथिंबीर खात असाल तर तुम्ही इथे कोथिंबीर नक्की घाला. 2 चमचे अर्ध्या पाकळ्या केलेल्या शेंगा, चवीनुसार मीठ आणि अर्धी वाटी बारीक केलेला शेंगाचा कूट. त्यामध्ये आता आपण घालणार आहोत अर्धा चमचा साखर, जेणेकरून आपले शाबू वडे छान असे कुरकुरीत होतील. आपण आता हे मिश्रण छान असं एकत्र करून घेऊयात. उकडून कुस्करलेला अर्धा बटाटा घालणार आहोत. छान असं मिश्रणामध्ये मिक्स करायचं आहे. बटाटा पण या इथे कमी घालणार आहोत, जेणेकरून आपले शाबू वडे छान असे कुरकुरीत होतील. आता त्यामध्ये आपण अर्धा चमचा लाल तिखट घालणार आहोत. पुन्हा आपण हे मिश्रण छान असं एकजीव करून घेणार आहोत. बघा तर मी इथे किती छान असं मिश्रण एकजीव करून घेतलेलं आहे. बटाटा छान कुस्करून घ्यायचा. चला तर मग आता आपण वडे करायला घेऊयात. एका भांड्यामध्ये थोडंसं पाणी घ्यायचं आहे, जेणेकरून आपण वडे करताना वडे आपल्या हाताला चिटकणार नाहीत. मिश्रणातला छोटासा गोळा घेऊन गोल करायचा आहे व तळ हातामध्ये छान असा खोलगट भाग करायचा व दुसऱ्या हाताचा खोलगट भाग करून छान असा वरतून त्याला दाब द्यायचा आहे, जेणेकरून मधला वडा हा छान जाडसर राहील आणि कडेने तो असा बारीक होईल, म्हणजे त्याचे काठ बारीक राहतील, जेणेकरून वडा तळताना छान असा फुगीर होईल. वडा असा छान गोल झाला की मध्ये त्याला असं एक होल पाडायचा आहे. इथे बघा मी कसे केलेले आहे. आपण मेंदू वड्यांना जसे करतो तसे करायचे, जेणेकरून त्यामध्ये जास्त तेल राहणार नाही व तो वडा फुगून फुटणार नाही. चला तर मग मी इथे दुसरा वडाही करायला घेतलेला आहे. थोडंसं हाताला पाणी लावून पुन्हा सेम तीच प्रोसेस करायची आहे. वडे करताना हाताला थोडेसे पाणी लावले तर वडे हाताला चिटकतही नाहीत व वडे तळल्यानंतर छान असे कुरकुरीत होतात. चला तर मग मी आता सर्व मिश्रणाचे वडे बनवून घेते. तुम्हीही असे वडे बनवून ठेवले तर आयत्या वेळी तळताना गडबड होत नाही. चला तर बघा मी इथे किती छान वडे बनवून घेतलेले आहेत. इथे मी गॅसवरती लोखंडाच्या कढईमध्ये तळण्याकरता तेल गरम करायला ठेवलं आहे. वडे तेलात सोडताना तेल फार गरमही नसू नये व गारही नसू नये, जेणेकरून आपले वडे एकदम करपणार नाहीत. वडे सोडल्यानंतर मंद आचेवरती थोडे थोडे करून आपण तळून घेणार आहोत. वडे तेलामध्ये सोडल्यानंतर एक 5 मिनिटांनी वड्यांना छान असा सोनेरी रंग येतो. त्यानंतरच आपण दुसऱ्या बाजूनी वड्यांना छान असं सोनेरी रंग येईस्तोपर्यंत तळणार आहोत, जेणेकरून वडे आपले छान असे कुरकुरीत होतील. वडे तळताना नेहमी गॅस हा मीडियम टू लो फ्लेमवरती असावा, जेणेकरून वडे आतून छान असे शिजतील. बघा तर इथे वडे आपले छान असे तेलावरती तरंगत आहेत, म्हणजेच आपले वडे छान तळलेले आहेत. इथे मी डिशमध्ये टिश्यू पेपर घातलेला आहे, त्यावरती आपण आता वडे काढून घेणार आहोत. आता आपण बाकीचे वडे तळून घेणार आहोत. हे वडे तळून होईपर्यंत आपण वड्यांसोबत लागणारी चटणी बनवूयात.
सुक्या खोबऱ्याचे तुकडे, तुम्ही येथे ओल्या खोबरे घेतले तरी चालेल, आल्याचा तुकडा, चवीनुसार मीठ, अर्धा चमचे जिरे, 1 मिरची, 1 चमचा साखर. हे सर्व मिश्रण आपण मिक्सरमध्ये थोडेसे पाणी घालून छान असे बारीक करून घेणार आहोत. त्यानंतर त्या मिश्रणामध्ये आपण 1 वाटी दही घालून छान असे मिश्रण मिक्स करून घेणार आहोत. बाकीचे वडेही छान मी असे सोनेरी रंगावरती तळून घेतलेले आहेत. तुम्हाला मी आता एका टिश्यू पेपरवरती एक शाबूचा वडा घेऊन छान असा दाबून दाखवणार आहे, जेणेकरून आपल्याला समजेल या वड्यांमध्ये किती तेल आहे. बघा तर मग आपल्या वड्यामध्ये किती कमी तेल आहे. खूप दिवस झाले या शाबूच्या वड्यांची रेसिपी दाखवा अशी कमेंट येत होती, त्यामुळे मी आज ही शाबूच्या वड्यांची रेसिपी दाखवली आहे. चला तर मग तयार आहे शाबूचा वडा. तुम्हाला माझी आजची रेसिपी आवडली असल्यास नक्की ट्राय करून बघा आणि कमेंट बॉक्समध्ये मला कमेंट करून सांगा. चला तर मग भेटूयात आता एका नवीन रेसिपीसहित. तोपर्यंत बाय.